श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला तिखट मालपोळे कसे करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे गव्हाचं पीठ जे आपल्याला इथे टोपात घेऊन कालवायचं आहे ते नंतर दाखवते मी. हे तेल, हळद, धना पावडर, हे तिखट आणि हे जिरा पावडर, साखर आणि मीठ चवीपुरतं. हे आता 7-8 चमचे आपण पीठ घेऊया गव्हाचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. हळद, अर्धा चमचा हळद, धना पावडर, जिरा पावडर, तिखट, लाल तिखट. हा. तुम्हाला पाहिजे तेवढे तिखट तेवढे तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा असं. आणि चवीपुरती साखर, 1 चमचा साखर घालतो मी. साखर एवढी कमी का? चवीपुरती पाहिजे, कारण तिखट करायचे आहेत ना मालपोळ्याला. आता हे पाणी घालते. पाणी कुठे घालायचं? जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण घालायचं. असं करून घ्यायचं. थोडं मध्ये मध्ये असं हलकं पाणी टाकून ते पातळ करत राहायचं. गुठल्या आतल्या मोडल्या पाहिजे पिठाच्या. साधारण कसं व्हायला हवं पीठ? पातळ म्हणजे पातळ नाही, जाड म्हणजे जाड नाही, मध्यम ठेवायचं असं. हे बरोबर आहे. जरासं पाणी घालते, जरासं. गुठले थोडे थोडे लागतात त्याच्यामध्ये. एकदम हे झालं पाहिजे ते एकजीव. तयार झालंय हे पीठ. आता तयार झालंय हे करून. ढवळून झालं आता सगळं. आता पुढे काय करायचं? आता तवा ठेवायचा, गॅस चालू. चला आता आपण गॅस चालू करून तवा ठेवूया. तवा जरा तापू देतो आपण. साईडला टिश्यू कशाला घेतलंयस? ते काढायला त्याच्यावरती मालपोळ्या. किती वेळ तापवायचा? तसं गरम होईल तसं ना. आज ठेवलाय आता गॅस, होईल गरम. आता गॅस थोडा बारीक करून ठेवते. तवा तापलाय. थोडं आता तेल टाकते याच्यावर. पीठ घालून घेऊया. जरा 2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया. अशा प्रकारे मी बाकी सगळे काढून घेते मालपोळ्या तिखटवाले. गोड मालपोळ्यांचा पण मी व्हिडिओ दाखवलेला आहे, ते तुम्ही बघून करा आणि कसे होतात ते सांगा मला.
तर अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे काढून घेऊया. हा झालं आहे माझं. अशा प्रकारे सगळे मालपोळे काढून झाले आहेत माझे. आता हा शेवटचा एक राहिला आहे. ही जर तिखट मालपोळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.